आयुष्याच्या टप्प्यावर कधीतरी एका अशा गोष्टीला सामोरे जावं लागते, तिथून आपले आयुष्य पूर्णपणे बदलले जाते. आजची घटना काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. सुरेश आणि पार्वती दोघंही सगळ्यांना आवडेल असे जोडपे होते. लग्नाच्या 3ऱ्या वर्षात त्यांना एक छोटीशी आणि गोडशी मुलगी झाली. तिचं नावही यांना आवडेल असेच ठेवले होते, सोनाली. अर्थात हे जग पुढे जात असल्याने काही मॉडर्न नाव ठेवायचा विचार त्यांनी केला. हळूहळू करून पार्वती आणि सुरेशला सोनालीला पाहण्यासाठी सर्व पाहुणे बोलवू लागले. बारसाही झाला आणि त्याच प्रकारे सोनाली ही दिसायला इतकी छान होती की 1 वर्षाच्या आतच सगळे पाहुणे तिला भेटायला आपापल्या घरी बोलवत होते. सुरेश आणि पार्वती भोळे असल्यामुळे कोणालाच कधी मना करत नव्हते. वेळात वेळ काढून ते सोनालीला घेऊन सगळ्या पाहुण्यांच्या घरी जात होते. पण ही चूक कदाचित सोनालीच्या जीवावर बेतणार होती. सोनालीच्या आत्याने सोनालीला आणि तिच्या परिवाराला गावी बोलवले होते. आणि सोनाली ही लहान असल्यामुळे अर्थात तिला तर काही समजत नव्हते. पण तिच्या आईबाबांनी जाण्याचा निर्णय घेतला. पावसाळ्याचेच ते दिवस होते. सुरेशने आपले काम आटपून संध्याकाळी जाण्याचा निर्णय घेतला. पार्वतीने तिला मना देखील केले, पण सुरेशने सांगितले 2च दिवस राहून आपण पुन्हा यायचे. गाडी काढली आणि मुंबई मागे सोडत सुरेश आणि पार्वती सोनालीला घेऊन हळूहळू करून गावच्या दिशेला जाऊ लागले. साधारण 11:30-12ची वेळ असेल. गाव पोचायला साधारण अर्धा तासच लागणार होता. पण सुरेशला झोप काही आवरत नव्हती. म्हणूनच पार्वतीने सांगितले की थोडीशी गाडी थांबवा. पावसही थोडा ओसळलाच आहे. थोडं बाहेर येऊन थोडी झपकी मारा आणि तसंच फिरून या. सुरेशने देखील तेच केले. पण गाडी थांबवताच सुरेशला फार झोप येऊ लागली. पाणी बघितले पण पाणी संपले होते. पुढे जाण्याची कदाचित सुरेशमध्ये ताकद नव्हती. त्याच वेळेला पार्वतीने सांगितले, ते बघा तिकडे एक लहानशी विहीर आहे. तिथे जावा आणि तिथून पाणी काढून चेहरा धुवून या. सुरेशने देखील तिथे पाहून खुश झाला. सुरेश जाणार त्याच वेळेला सोनाली जोरजोरात रडू लागली आणि तिच्या हट्टापायी पार्वतीही बाहेर आली. हे तिघही तिथे जाऊन सुरेशने आपला चेहरा धुतला. पण अचानकपणे एवढ्या वेळ रडणारी सोनाली ही शांत झाली. हे असं का, हे या दोघांना देखील आश्चर्य वाटले. पण हे आपापल्या गाडीत बसले. पण बसायच्या आतच जणू मोठ्याने वारा पसरू लागला. सुरेशने आपल्या गाडीला 1-2 स्टार्टर तर मारले, पण नेहमी एकदा स्टार्टर होणारी ती गाडी यावेळेला बराच वेळ घेत होती. आणि ती गाडी चालू झाली. दोघांनी सुटकेचा श्वास घेतला आणि आपल्या आत्याच्या घरी जाऊ लागले. आत्याच्या घरी येताच सोनालीचे स्वागत झाले. घाईगडबडीत आत्याने सोनालीच्या नादात पाहून तिला मिठीत घेतले आणि तशीच घराच्या आत घेऊन गेले. पण आता इथून सोनालीचे आयुष्य बदलणार होते. रात्र फार झाली होती, म्हणून सगळे झोपी गेले. सोनालीला काही झोप येत नव्हती. हे पाहून सुरेशला देखील आश्चर्य वाटले. लहान बाळ ती 12 तास झोपणारी मुलगी आज झोपत नाही. कशीबशी यांची झोप लागली. पण 3च्या दरम्यान सोनाली जोरजोराने रडू लागली. हे असे का, हे यांना पण समजत नव्हते. हळूहळू आवाज एवढा वाढला की सोनालीची आत्या, मामा सगळे येऊन तिला शांत करू लागले. पण ती काही शांत होण्याचे नाव घेत नव्हती. कसेबसे करून सोनालीला झोपवले खरे,
पण दुसऱ्या दिवशी सोनालीची तब्येत ही फार बिघडू लागली. हळूहळू करून सोनालीची तब्येत ही आता ढासळू लागली होती. यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केले. पण गावातल्याच एका व्यक्तीने, जो सोनालीला पाहायला आला होता, त्यांनी विचारले, रात्री कुठे थांबलात तर नव्हता ना? सुरेश बोला, नाही हो. का? आणि तो व्यक्ती बोलला, काल अमावस्या होती ना. एवढ्यातच सुरेश रागवला आणि बोलला, अमावस्या होती म्हणजे? तुम्ही निघा इथून. सुरेश फार भडकला. तो व्यक्ती तिथून निघून गेला. पण सुरेशच्या मनात ते प्रश्न येतच होते. डॉक्टरांना बोलवले आणि डॉक्टरांनी तिथेच मोठ्या हॉस्पिटलला हलवण्याचा निर्णय सांगितला. पण ते हॉस्पिटल फार लांब होते आणि दुर्दैवाने त्याच रात्री फार मोठा पाऊस आला गावात. जणू गावाच्या बाहेर जायचा मार्ग बंद झाला होता. पण इथे हे सगळे आता शांत होऊ लागले. सोनालीचा तो ताप आता कमी होऊ लागला होता. तिचे शरीर आता हळूहळू थंड पडू लागले होते. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास घेतला आणि आता सोनाली देखील झोपू लागली. सगळे झोपले. पण 12:30-1च्या दरम्यान सोनाली एका दरवाजाच्या खिडकीकडे पाहून हसू लागली. कळत न कळत सुरेशच्या पत्नीची नजर त्या खिडकीकडे गेली आणि ती जोरात ओरडली. कारण की तिने पाहिले की सोनालीकडे एक बाई, जिचा चेहरा पूर्णपणे पांढरा होता, डोक्यावर एक हिरवा पदर होता आणि लाल भडक डोळे, त्यात तिचे ते हसणारी दात, ही सोनालीकडे एकटक पाहत होती. सोनालीने सुरेशला उठवले. झालेला सगळा प्रकार सांगितला. सुरेशने सांगितले की सकाळी तो माणूस काहीतरी बोलला, त्यामुळे तुला भास झाला असेल, झोप. पण आश्चर्याचं म्हणजे सोनाली काही वेळातच पूर्णपणे रडू लागली. हे सगळं असं का होतंय हे यांना समजत नव्हते. सोनाली हे हसू तर लागली होती आणि पुन्हा रडू लागली होती. तो दिवसही जाऊ लागला. पण सोनालीचे वागणे हे विचित्रपणे वागू लागले होते. सोनाली मध्येच हसायची, मध्येच रडायची, तर कोणाकडे तरी हात करून हसत बसायची. पण दिवसेंदिवस सोनाली ही विचित्रसारखी वागायला लागली. एक दिवस हे सगळे झोपले असताना कळत न कळत सुरेशची नजर ही सोनालीच्या पाळण्याकडे गेली आणि सोनाली हिला पाहून सुरेश जोरात किंचाळला. कारण की यांनी पाहिले की सोनालीला त्याच पांढऱ्या चेहऱ्यावाल्या बाईने हे धरले होते आणि ती तशीच सोनालीकडे एकटक पाहत होती. जणू ही आत्ता सोनालीला हे तिच्यावर घेऊन जाणार आहे. सुरेश किंचाळलेल्या आवाजामुळे त्या बाईची नजर सुरेशकडे गेली. ती देखील दचकल्यासारखी झाली, पण तिने क्रूर हास्य केले आणि क्षणभरातच ती तिथून अदृश्य झाली. सुरेशने सगळा प्रकार हा त्यांच्या घरच्यांना सांगितला. त्याच वेळेला सुरेशने त्या माणसाला पुन्हा बोलवले. त्याला हा प्रकार विचारला आणि त्याने सांगितले, मी पुन्हा एकदा विचारतोय, तुम्ही कुठे थांबला होतात का? आणि सुरेशने सांगितले, हो, थांबलो होतो त्या विहिरीजवळ. त्या माणसाने आपला हात डोक्याला लावला आणि तो बोलू लागला, त्या विहिरीत आजपासून किमान 15-1 वर्षाआधी एका बाईने जीव दिला होता. तिचा 1 वर्षाचं बाळ हे आजाराने दगावलं. हा धक्का तिला सहन झाला नाही, म्हणून तिने त्याच विहिरीमध्ये ही उडी मारली. पण मरताना एक प्रण घेतला की जो कोणी बाळ त्या विहिरीजवळ येईल ती त्याला त्याच्यावर घेऊन जाईल. तुम्ही सोनालीला तिकडे नेलं होतं, आता ती तिचा जीव घेऊ शकते. सुरेश दचकला, पण त्याला तरीही विश्वास बसत नव्हता. त्यांनी त्याच रात्री निघण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळ झाली होती. गाडीला स्टार्टर मारले तर गाडी बंद. घरच्यांनी खूप समजवले, पण सुरेश ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. भूत पिशाच जणू याच्यावर त्याचा विश्वासच नव्हता.
आणि शेवटी सुरेश ऐकला आणि तो त्या रात्री राहण्याचा निर्णय घेतला. पण ही रात्र कदाचित सोनालीच्या आयुष्यातली शेवटची रात्र ठरणार होती. रात्रीचे 12:30-1 वाजले होते. सुरेशला झोप लागली नव्हती. दरवाजा घट्ट बंद केला होता. हलकाशी डोळे लागली, पण त्याच वेळेला पैंजणांचा आवाज येऊ लागला. सुरेशला कळाले की आता काहीतरी भयंकर घडणार आहे. सुरेशची जाग येताच तिने सगळीकडे पाहिले तर कोणीच नव्हते. सोनालीकडे देखील पाहिले. ती देखील शांतपणे झोपली होती. सुरेशचा डोळा लागला, पण सोनाली अचानक दाराकडे पाहून हसू लागली. असे का होते हे कोणाला कळत नव्हते. पण क्षणभराचा विलंब न होताच दार हे उघडले गेले आणि तीच बाई ही सोनालीकडे पाहत जणू हसत हसत उलट्या पायाने आत येऊ लागली. सुरेशने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मोठ्या नाकाने तिने सुरेशवर हल्ला केला. ती आता हवेत तरंगू लागली आणि हळूहळू करून सोनालीकडे येऊ लागली. पार्वतीला देखील तिला अडवता आलं नाही. मोठमोठ्या देवाची नावं घेऊ लागली, पण जणू आता त्याचा काहीच उपयोग होणार नव्हता. हळूहळू करून सोनाली ही त्या बाईच्या जवळ जाऊ लागली हवेत. त्या बाईने सोनालीला घेतले आणि जणू हवेत ही अदृश्य होऊ लागली. सुरेशने तिला विनंती केली, पण त्या बाईचे किंकाळ्या आणि हसणं हे मोठमोठ्याने वाढू लागले होते. ती पांढरी पडलेली बाई, जिचे केस हे पायापर्यंत येत होते, ती एक क्रूर हास्य देत एकच शब्द बोलली, हिला मारून टाकणार, जिवंत नाही सोडणार. आणि ती अदृश्य झाली. गावात ओरडाओरड करून नंतर सगळे गावकरी तिला शोधू लागले. सगळ्यांना सोनालीची चिंता होती. पण एका व्यक्तीने हा सल्ला दिला, त्याच विहिरीकडे जाऊन बघा. सगळे गावकरी त्या विहिरीकडे जाऊ लागले. पण ज्याची भीती होती तीच झाली. सोनाली ही त्या विहिरीच्या पाण्यामध्ये तरंगताना दिसली. सोनालीला बाहेर काढले आणि नंतर समजले की सोनाली हे जग कधीच सोडून गेली होती. त्या बाईने तिचे ते वचन पूर्ण केले होते आणि कदाचित ती यापुढेही ते सगळं हे तशीच करत राहील. सुरेश हा फार थकून गेला होता. तिने काहीतरी सोक्षमोक्ष लावायचे ठरवले. मांत्रिकाला बोलवले आणि मांत्रिकाने उपाय सांगितला. तुमची मुलगी पुन्हा तर काही जिवंत होणार नाही, पण पुन्हा एका बापाला असे भोगायला लागणार नाही. त्यासाठी एकच उपाय, तुम्ही एक लहानशी बाहुली घेऊन, जी हुबेहू एका लहान मुलीसारखी वाटेल, ती नेऊन त्या विहिरीमध्ये द्या आणि काही मंत्रोपचार करा. सुरेशने देखील तेच केले. रात्रीचे 12 वाजता त्या विहिरीकडे जाऊन ती बाहुली दिली. काही मंत्राचे पाठन केले आणि शेवटी बोलला, हे घे तुझं बाळ. आता कोणत्याही लहान बाळाला मारू नकोस. एवढं बोलून सुरेश मागे फिरला. तो आपल्या घरी आला. पण त्या दिवसानंतर कुठल्याच बाळाचा जीव जो त्या विहिरीजवळ जाईल त्याचा गेला नाही. कदाचित त्या बाईच्या आत्म्याला शांती भेटली असावी. पण कळत न कळत आपण कोणत्या ठिकाणी जातो आणि कुठली अदृश्य शक्ती आपल्या मागे येईल हे आपल्याला देखील सांगता येणार नाही. म्हणून आपण सावध राहायला पाहिजे. ही कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.